ऐसा केन तकडे नेला नाही ना. अरे पाय उचल. हेरवी बरं खेळायचं असं 2 मिनिटात येतं देवळाकडे. पाय उचल पटकन ये. तुझ्यासारखं जा. आवली कसं होत आज तसंच येईल. असं काय चालतं यो पाहुणं काय रे उचल पटकन. त्यापत पाय गळसळले. अशा प्रकारे आम्ही चाललो आहे आचऱ्याच्या बाजारात. आमका माहित आहे तुमका नाही माहित अजून. घेतोय तुला घरी न्यायला. आयुष्यात तुका बरी दिले. तुम्ही काय देतं त्याच्यावर फ्री. टाकतो त्याच्यावर तुझ्याकडे मम्मी टाकते. हा भेटे कशा 20 रुपये मोबाईलवर बघतालाच की या करतालाच का नाका ह्या धंदो करताना मोबाईल कोण ठेवायचा. एक म्हणते भरपूर ओ या वांग्या देऊन तुम्हाला. ए बालका तो मोबाईल ठेवून द्या. कलर ऑफ कोकण बरं हो कलर सॉफ्ट कोकण. कलर ऑफ कोकण बरा. व्हिडिओ मस्तच असतो आम्ही बघतो. ऐकी माग ठेवा. किती सगळी ठेव. सगळी माग देता सगळी ठेवा. काय आता एक लावल्या एवढी लहान असताना तर 10 रुपये नाही माका ठेवतास काय दुकानात. जेवायला करतो. काय ग येशील आज. पुलावर आहे. पुलावर आहेस ये. 20 मिनिटं झाली मला. अशा प्रकारे पुणग्याचे 8 वाजलेले आहेत. आता अजून थांबायचा. 2 मिनिटं थांब ना. 2 मिनिटं कॅन विसरले. 20 मिनिटं थांबलं होय. तरी पण तू फोन केल्यावरच येईल. तू काय सांगितलं आधीच येऊन उभ्या राह. अरे माझी देवपूजा करायची राहिलेली. मग माका समोरच्या टाइम कशाक देतं 8 वाजता आधी जाऊचा नाही. तुका 8 वाजता आधी टाइम कशाक देऊचा असता. तू तकडच नुसरा येतस म्हणून तुका टाइम तसं देऊचा. अरे ये लवकर. कोण येतं नंदर हे कसला गाड्या रे मस्त रे. मग कसला आता फोन येतात ते कळतात. तो नाही ता नाही हे असल्या गाड्या घाल असं मस्त दिसतं. तसलीच फोन वाली ती टिकत नाही जास्त. ह्या का किती वर्ष झाली. किती वर्ष आली. 14-15 वर्ष झाली असतील. ए तरु या काढलेला कसलं तो अवनी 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 अवली आमच्याकडे. अवली म्हणजे मी अवली आहे. तरु आमचं अवनी आहे. भारीच कसलो तो आत्ता सो येता तो तकडना हरे राम हरे कृष्णा. अरे तुका अक्कल शॉर्टकट नाही सांगितलेलं. तुझ्यासारखं जा. अवली कसं होत आज तसंच येईल. तकडे आचऱ्याक मासे मिळतात. मग मासे घेऊन जाऊया. चाल अरे तू येताय की ना. केन तकडे नेला नाही ना. अरे पाय उचल. हेरवी बरं खेळायचं असं 2 मिनिटात येतं देवळाकडे. पाय उचल पटकन ये. पाय उचल असं काय चालतं यो पाहुणं काय रे उचल पटकन.
जळले. चप्पल कोणाचं घातलं तू? काकाचं घातलं. मुस्काट थोडी ना काकाचं आणि बापाचं चप्पल घातलं. मला होता इथे ठेवू इथे ठेवू. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले तू माका पाडून घालणारा. खूप खूप स्वागत करतो. आणि आता अखेर बाजाराला जातो. बाजार खयच्या बाजारात तर तुमका टायटलवर कळलेला असातच. तर आता दर पावसाळ्यात आमचा हा बाजाराचा व्हिडिओ असतो आणि तो बऱ्याच लोकांना आवडतो. आणि त्यासाठी खास म्हणून आता आम्ही चाललो आहे बाजारात. त्यासाठी खास आणि माका झाडा घ्यायची आहेत आणि बाकीचं सगळं सामान घ्यायचं. तर चला, बाकी सगळी आमची गावातली मंडळी शेतीच्या कामासाठी सकाळी सकाळी चाललेली आहे. ही बघा सकाळी सकाळी पोटी फुटतात. मारला तुझा गेला व्यवस्थित. सुपर सुपर पासनी स्लो मध्ये आम्ही ती ऐकता की. चलो बाय बाय. तर अशा प्रकारे आम्ही चाललो आहे आचऱ्याच्या बाजारात. तुम्ही आता तर तुम्ही पण चला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आलो आहोत आचऱ्याच्या बाजारात. बाजार अजून पूर्ण लागलेलो नाही. त्याच्या नातण्यान मी इलं एवढ्या लवकर, मग आता सो लागता. आणि हे काय पुरले. चलो काय घेतेस मुळे? खाली जाऊया एकदम. शांत गो अजून बाजार. मजा येईल नाही बाजारात अजून तेवढी. खाली जाऊया आपण तोपर्यंत. चल. पैसुलो बाजार ना दुसरा भरता आणि मिठबावचो बाजार लवकर. शाबास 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 शाबास. कारण कायम पुण्यात आम्ही तुमचा बघतो व्हिडिओ. अच्छा. पण होय होय. काका शाबास म्हणतात. ही पडवळी बघ एवढी. ही गावठी बघ, लोकांची पडवळी धराक लागली आणि तुझा अजून आळाच नाही जागेवर. पडवळाचा आणि आम्ही घातला बाळा. थांब रे जरा. काय गो कसला झाडता माझ्याकडे ह्या रुजूला गो माझ्याकडे ह्या रुजूला काय विचार. हे पंढरपुरी आहेत काय? पंढरपुरी पण हे मोठे धरणार. मग माझ्या काय उपयोगाचे नाहीत हे जर हातात पकड. हो कसल्या कलर होते? मिक्स. सफेद आणि लाल. सफेद आणि लाल आहेत ते. नको माका ती हत माझ्याकडे रुजलेली आहेत. सकाळी काढलेले आहेत. आणि हे कसले ती एकच हवे ना. एकच. बाजारात काही भाज्या या वरून येतात, म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली या साईडने. आणि काही भाज्या ह्या इकडच्याच गावठी असतात, जे गावातली लोक घेऊन बसतात. आणि पावसात तर बऱ्यापैकी गावातल्या भाज्या मिळतात. हो किती आले? 120 झाले ना. एक तू किती दिलंस? 200 दिलं ना. 200 दिले. मग तेच सांगते मी. 30 रुपये देवा. हे 50 घ्यावा, 30 देवा. 30 देवा. लॉस करून घेतास तुम्ही. म्हणून मी लक्षात मी चाट पडलं. चला सुरुवात. झाडांनी सुरुवात झालेली आहे बाजाराची. हो तरी म्हटलं याचा आवाज. अरे काय कसं काय सुरुवात नाही झाली अजून? भोवनी झाली नाही झाली असं काय? लाल डोळे बिळे झाले. बाबलो शेतात मरता भुईमुगात. हे कुठे काय शेतात बाबले भेटतात आणि इकडे कुठे? आता कसं बाजार वाटता आवाज दिल्याबरोबर. ही कशी? 50 पाव. चलो. गावठी भाजी ही खाली भेटता ना गो. ही सगळी गावातली लोक विकतात ना. ही बघ, ही कसली फांदी आहे? आबोली. हां आईला आबोली लाव खोई माका. फांदी रुजतात. मग लाव खोई. आई बोललेली आबोली लाव.
कशी हवी भाजी 20 रुपये किती देऊ किती देऊ आधी मी बघतोय थांबा हे बघ वेली बघ विकू किती आहेत आईला वेलीवाल्यांची मजा एवढी वेली लावतात फक्त विकूसाठी ते मग आईला हळदी कुठे दिसत नाही. हा अळंबी नाही आहेत ती हा बरी आहे ही कसली झाडं कसली तुला तरी हा कसली कलर अकडे बघा अकडे विनू दादा आले आहे एक ठेवून द्यायचं नाही तर हा तू रुजत नाही तुझ्याकडे ती रुजलेली मग ती कसली बारकी अरे फोन मारलाय कोण तो ठेव अरे हा अरे चला आता आपण आलो आहोत आचऱ्याच्या मासळी बाजारात हे बघ कल आम्ही ह्यो मासो घेतलेलो ह्यो मार्केट आहे किती रुपयाची ती हो 150 दिलेले 2 पिशवी माझे पण कालवा हा बाबा तो मासा घेतलेला आम्ही बांधवशी बांधवशी एक नंबर आता किंमत ऐकलं तेव्हा कसा उडाला आहे का बंद कर उडाला तर परत त्याच्यात दिसताला हा माहित नाही तुला कसं आता आमका माहित आहे होय ना तुमका नाही माहित आहे अजून माका माहित आहे मी त्याला ओळखतो विचार त्याच्या आता तुझी बहीण थोडा आवडून नाही लागत नाही मी विचार पासून बांधवशे देते बांधवशे हे 500 रुपयाचे 2 तुला कमी करता रे बशी ताजे तर करीत ते कसे 700 रुपये हे 500 रुपये हे 500 रुपये हे 400 रुपये दोनाची सांगलं एकाची नाही सांगलं नाही मी तुम्हाला दोनाचं मी उडणार ना रोजीलाच उडणार ना त्या दिवशी ते कालवा खाल्लंय आलं ना मी नाही खाल्लंय हा माझं पण शनिवार पुष्पान खाते पुष्पांनी खाल्लंय पुष्पाचं भाऊ मला माहित नाही मी ते काय विचारतोय पुष्पाचं भाऊ हल्लो अरे वा येता मग अरे हो कोण तू म्हणता पुष्पाचं हो हा आता बघ आज एवढं चांगलं या काय याच्यात बस झाला हे बघ बांधवशेच आईला ही बघ एवढी आहे ही मोठी आहे. कर ना ही घे 400 रुपये बहीण माझी आणते की माझी ही घे 400 रुपये बघून येऊया आधी. अरे नमस्कार कधीला मुंबईत असतात ना कधीला मुंबईतून आता झालो आठवडं झालो शेती झाली हो तुमची त्याची होताच आहे अजून अजून आवड आली की बहीण. रोज असतं रोज शेतीत मरत असतात हा. हो मग येतं. एक दिवस नाही नाही करतो मला. मी दाखवू लावून जा ना. कोणात मेले रुपले तर काढते नको शिको परत काढू पहिलं 500 आणि 700 400 रुपये दे. घेतोय तुला घरी न्यायला मी घ्यायचं 500 दे. किती का म्हणून 500 दिले आमच्यात तुका बरी दिले असू ह्याचं दे. मी ना माझ्या हाताचं डबल पिशवी कर तो राखलो कधीतरी येतो धावा व्हिडिओ तरी काढतो मेला तुमच्याकडे एवढी मोठी झाडं असताना ही हैना खेळा नेतं आमच्याकडे झाडांना पाऊस पडलो पहिलो त्यावर रुजाने गे नंतर 15 दिवस पाऊस नंतर घोटी रुजली एवढीशी मग मेली अजून काय देतं अजून काय आहे? कशाला काय बंद झालं तुला त्याच्यावर फ्री फ्री माकात नाही त्याच्यात फ्री आता ती पण कामा मी फ्री होय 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 परवडात तुका बघ बंद झालं ना तुझं कालवा नको गो तुका नको बादलेत पैसे बादलेत पैसे भरणार नाही गो ते बादली म्हणजे जाताना भरणार वाटतं ते जाताना बादली नाही भरा किती आहेत मासे आहेत? किती आहेत? हे पण हे कसले मासे आहेत हे बराडे तांदूळ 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 100 खाऊ बरे लागतं 100 देऊ तुका तो खाऊन बघ एकदा तो एकदा रेसिपी खाणे टाकतो त्याच्यावर तुझ्याकडे असेच ती मग मी टाकते रे. चॅनलला हे आता कापणार कोण काय रे हे टाकू दे तू. ती बाहेर हो सबस्क्राईब करताना लोक चॅनलला काय तुमचे ये पण तुम्ही आ. आणि मग कसं फुकट दिली कसला मेला
आणि ह्या काय आहे? अरे ही भारीच आहे. काय किती बसता एवढं बारीक बारीक हे कसं करणार? मीठ कसा करायचा या पडायची आणि मागता काढायची. आईच्या गावात झाडे खाऊ लागायची नाही. या काय गे हे कसे 200 किती 4? 2 ना 202. तेच म्हणतोय म्हणून मी चाट पडले आधी. बांगड्या किती ह्या घेतलं कधी बानोशी माणूस घेतला भारी व्हिडिओ करतो. लावणी झाली हा झाली. तू येतो चाला तूच ये चाला बरोबर. वा आता आम्ही कालवं घेतलेली आहे ही बघा 100 रुपयाचा एक वाटा. हो डायरेक्ट कालवा घेतली तर मिळतं बऱ्याकडे गेलं स्वस्त मग चांगला का येतो जातो येतो खर्च कमी करतो. एक साईडला ठेव. हे म्हणजे मुळे कोणाचे मुळे खाई तुका दिसले ते मुळे आहेत की ते मारायचे मार आहे ते मस्त लागतात ते माहीत आहे ते मार आहेत ते ओळखताना पकडतानाचा व्हिडिओ आम्ही टाकला ऑलरेडी. बघता टी हा बरोबर. घे काकी असो काप म्हणतोय पुढच्या टायमाक हय तेव गावा काय मासे मिडबा इथून आणले तरी हय कापू घेऊक मिळाव काय 100 रुपयाचा पेट्रोल घालून. हे या कायमचा या उघडा म्हणजे या पैसे वार सोमवार बंद बाकी रोज चालू रोज असतो तू चला तर मित्रांनो अशा प्रकारे एवढा सगळं बाजार घेऊन झालेलो मासे घेऊन झाले आहेत आणि काय घेऊन झाला पुणग्यान बांगडे पण घेतल्यानं आणि काय घेतला गो कालवा पण घेतला. आणि आम्ही जो मासा घेतला त्याला बानोशी म्हणतात. तो लास्ट टाईम मी आणलेला आणि मला धमाल आवडलेला म्हणून आता खास करून तो घेतलेला आहे. ती झाडं घेऊची आहेत ना तुका खय एवढी झाडं लावणारच काय माहिती. ठेवलं माझी कसले तो हे हे दुसरे झपकी आहेत फुला हा वेगळा आता काय ते. म्हणजे कलर बिलर फुला तशीच असतात पण झपकी की म्हणजे कसं वेगळा काय नाही कसला झाडा मग हे पैसे दे. हा एक दी माका पण कळान दे कसला. मग पैसे आठवण करते फुला फुलली का माझी आठवण येते. कसली हा फुला फुलतली ती मला सांग भगवी झपकी कोण आहे कळाला मका हा कसली आहेत ती. भगवी ती नाही तुका नाही माहिती. ही झपकी हो हा ही वेगळी आहेत. शेंगाची जोडी कशी नाही या करतो चालू आहे सगळं चालू आहे तकडे ऐका घातली हे बघ ही कसली फुला ती आमच्याकडे तुका घेऊन जा पपई बिपई विकू कसा आयला माझ्याकडे मरणाचे पपई आहेत. ती नाही ती वेगळीच दिसतात. या वेगळा हा भेटे कशा 20 रुपये मोबाईलवर बघतालाच की या करतालाच का माका ह्या धंदो करताना मोबाईल पण ठेवायचा. होय मिरची देवा किती वाटे देऊ एक देवा कसा होतो 20 रुपये एक देवा जरा आणि भेंड्याचे 2 वाटे देवा आणि काय आणि ती वांगी देवा ती जांभळे वांगी किती देऊ एक वाटू देवा पिशवी जरा 20 रुपये 20 तुमच्याकडे नाही हा? 4 रुपये बंद आहे काय म्हणतो हो छान आहे एक म्हणते भरपूर पैसे तर ओ या ह्या वांग्या देऊन तुम्हाला वांगी 20 रुपये होई दुसरी छोटीवाली देवा हो. एक जरा ओके. भायला भारी 3 टाकले एकावर. आणि काय आणि काय नको कारली शिमला मिरची गवार फरसबी काही नको टमाटो टोमॅटो कसे होते 50 40 किलो हा? 40 चांगले ना किलो काढा जा एक नंबर टमाटर बरोबर ना हात लावून तर बघा हो टमाटर हात लावून दगड आहे दगड दगड हात लावा दगड होय होय दगड हा? ठेवा, 1 किलो कलर बघून पण आहे आतमध्ये टमाटे एक नंबर टोमॅटो खराब असेल तर आतमध्ये काय करतो
बिया तुझी तुका गुंडावून देऊ पोय बस झाले बंद केले नाही हो. ए बालका तो मोबाईल ठेवून द्या फक्त. बालका चला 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 चल रे वडवळी बघा केवढी मोठी असती डेंजर काय झालं ती हां बाबलो तकडे भुईमुग हां चल ह्या इशूला उचलले बघलं तुका सांगितलंय ना मी काय उचलल्या मस्त होता गुलाबाचा झाड तुका गुलाबाचा कशा काय खय लावतं मस्त होता तो झाड पपईची झाडं विकू कत काय नमस्कार कसा झाडता आमची 2 झाडं ठेवून द्यावा हो खायची केळी आहे ती खाऊची केळी म्हणून सांगा आईची माग ठेवा सगळी माग देता सगळी ठेवा एक लावूया एवढी लहान असताना तर 10 रुपये नाही कशी केळ 40 रुपये मग एवढ्या कशा देत ह्याच्या किती सांगले 100 सांगले का 100 देता म्हणून बारके धरत केवढे 40 रुपये बस हा त्यातला नाही करायचा ही कसली आहे? ही मिरची ही मिरची रेग्युलर मिरची आणि ती खाऊची मिरची ती बसकडे रेग्युलर आणि खाऊची मध्ये काय बरं ही भाजी घालायची आणि ती तळूची आणि तळूची खायची आहे ती बघ हां ती घे माका सांग मी काय करू जाऊन फिरावा थांब जरा थांब घाय कशा घे ती आधी 100 रुपये द्यावा 100 नाही 100 रुपयाचे द्यावा कोंबडींना सांगायचा खायचे असते लालवाले देवा 100 देवा पेमेंट करा हम्म. फ्रीमध्ये तुम्हाला चॅनल किती काढा ना त्याचा किती पाहिजे आहेत रे 8 हे 8 किती आहे 4-12 का माका ठेवतास काय होय दुकानात हा? माका ठेवतास काय दुकानात दुपारी जेवायला जातो भारी पॉइंट लोक घरीच जाणार कशाक सांगा मी फटाफटा या विकी हो चालेल थांब याच्यात हां 4 पिवळे दे ना 15 किती गोष्ट दादा वांगे असे 20ला 5 आणि एक द्या बघा. दी ए 40 रुपयाची दी त्याच्यातली दी आणि त्याच्यातली दी असं वर 2 दी तू झाडात बारीक नाही आणि याच्यातली 2 दी होय करा यावा एकदा हो पटकन येवा 1 मिनिट आठी येवा त्यांका जरा गिरायक करा दे एक तू ना कडुनिंब लावलं नाहीस तू आहे तिथे तू त्यांच्या मग कडुनिंब महत्वाचं असतं मी लावलंय तू लावला तुमच्याकडे एवढी जागा तर माझ्यामध्ये तुम्ही 2 कडुनिंब होईल कढीपत्त्याचं झाड काय हो कढीपत्त्याचं झाड कढीपत्ता नाही आहे हां मग हे याचा करा पटापट हां हे 3 होता हे हां कपडे तेवढं 4 हळद ठेवा एकासाठी त्यांना काय करते मी कशी दुकान 3 आहे आमची कसली कशा खोई आहेत का घरात घरी असताना वांगी 20 रुपयाची हां ही 3 घेतलेली आहे ही 3 ह्याना किती घेतलं माहिती ही किती घेतली शेवंती हां मी किती घेतली 20 रुपयाची त्याने 4 म्हणजे 20 रुपयाची नाही 4 दिले ना 4 आणि मी 3 घेतलं 250 झाले हां केळ एक फ्री देवा ती का जीव नाही 5 नको देऊ. 150 150 आणि 150 आणि ता झाड तर तुमका असंच घेऊन जा आणि 150 झाले
किती झाले आणि 550 झाले. हां झालं. तुमचा नंबर बागवे ना हो माझे नंबर असणार. भुईमुगात भुईमुग काय म्हणतात कलर ऑफ कोकण बरं हो कलर सॉफ्ट कॉकन कलर ऑफ कोकण बरा माझे किती आहे त्याचे व्हिडिओ चॅनल तुझ्याचमुळे चालता 10-12 व्हिडिओ माझे मग कोथमीर 50 झाडांचं जायचं त्याचं काम झाडं बघा गो गो ती पिशवी घेतलं एकदम 100 पांढरी होतं गाडी काकी खया. ठेवला तू काय रे देवा. तर मित्रांनो फायनली झालेला आमचा सगळा घेऊन मरणाचा बाजार झालो. झाडांची सगळ्यात जास्त गर्दी आहे. हातात पकडून पण होत नाही एवढी झाडं. आणि आमचे झाडवाले हयत बागवे आचऱ्यात जर तुम्ही हय जवळपास राहताच तर यांच्याकडनं अगो पण मार्केट आचऱ्यातलं घरचो ॲड्रेस देऊ की त्यांच्या काय घरात जातात काय काय तू लोक घरात जातील की बाजारात येतील. हां तर बाजारात इलास तर हैसून झाडा घ्यावा. आमचं नाव सांगा भारी डिस्काउंट देतील. कलर ऑफ कोकण. चला आता आम्ही घराकडे पळताव. खाऊचा होता आमका पण वाजलेत 11 त्यामुळे आता थांबू शकत नाही. झाडा बघा आमची शेती मध्ये ठेवून चाललं. भेटूया पुढच्या बघत अशीच मजा मस्ती घेऊन. तोपर्यंत बाय बाय.